अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आम्ही स्वागत करतो। आपण आहोत दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या कोकणच्या एका महान देवळात श्री कुणकेश्वर चरणी। या ठिकाणी भक्तांची मांदियाळी अक्षरशः जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे। बाजूला जरी सागर असला तरी त्या सागराला अक्षरशः पूर्ण समुद्र किनारा जो आहे तो भक्तांनी ओतप्रोत भरलेला आहे। सोमवार सुरू होणार आहे, अमावस्या सुरू झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने महादेवाचं महत्त्व किंवा सोमवती अमावस्येच्या दृष्टिकोनातून आजचं महत्त्व काय आहे, कारण आता काही क्षणानंतर पहाटे देव आंघोळ करणार आहेत, त्यानंतर अभ्यंग स्नान हे भक्त करणार आहेत। जगाच्या कानाकोपऱ्यातून भक्तगण या ठिकाणी कुणकेश्वरच्या चरणी असलेल्या समुद्रात अभ्यंग स्नान करणार आहेत आणि त्या स्नानाला किती महत्त्व आहे तेही सोमवती अमावस्येच्या निमित्तानं या ठिकाणी देवस्थान कमिटीचे अनेक लोक या ठिकाणी आहेत, मानकरी आहेत, सदस्य आहेत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्मान्य सावंत साहेब या ठिकाणी आहेत। अनेक जण या ठिकाणी येऊन गेले। आत्ताही ओघ सुरूच आहे, रात्रभर हा ओघ सुरूच राहणार आहे। बाजूला भजन आहे, कीर्तन आहे, सगळ्या गोष्टी आहेत। परंतु आपण जाणून घेऊया प्रथमतः की सोमवती अमावस्या आणि हे भक्तांचं स्नान याबद्दल आपल्याशी बातचीत करतील या देवस्थान कमिटीचे ज्येष्ठ सदस्य सन्माननीय प्रकाश वाडके साहेब। श्रीदेव कुणकेश्वर मंदिर हे प्रख्यात देवस्थान आहे। श्री महाशिवरात्री यात्रा ही आमची दरवर्षी आमच्या तिथीप्रमाणे या ठिकाणी साजरी होते। 2 दिवस यात्रा असते, तिसऱ्या दिवशी अमावास्या असते, किंवा एकच दिवस यात्रा असते, दुसऱ्या दिवशी अमावास्या असते। परंतु यावर्षी असा योग आहे की सोमवती अमावस्या यावर्षी आहे आणि त्यावेळी आज म्हणजे 20 तारीखला संध्याकाळी 4-4:30 वाजल्यापासून अमावस्या सुरू झालेली आहे आणि उद्या सोमवारी 12:30 वाजेपर्यंत अमावस्या राहणार आहे। त्याच्यामुळे हा महानिर्वाण परिपूर्ण दिवस आहे। याच्यामध्ये असं मुख्य आहे की लोक या समुद्रामध्ये तीर्थस्थानामध्ये आंघोळ करतात। त्याचं कारण असं आहे की आमच्याकडे जे देवस्वाऱ्या येतात ते देवस्वाऱ्या या तीर्थस्थानामध्ये आंघोळ करतात, स्नान करतात, त्यानंतर परत देवाच्या कुणकेश्वर देवाचं दर्शन घेतात आणि नंतर आपापल्या गावी जातात। त्याचबरोबर आजपर्यंत अशी परंपरा आहे, आख्यायिका आहे की या तीर्थस्थानामध्ये नवीन जोडपी असतात, लग्न झालेली नवीन, ती प्रामुख्याने जोड्याने आंघोळ करतात आणि त्यांना त्यांचं एक असं चांगलं त्यांना भाग्योदय मिळतं की त्यांना भविष्यामध्ये त्यांच्या सुखसोयी त्यांना आकांक्षा पूर्ण होतात। आणि असेच आमच्याकडे बरेच पुरावे आहेत की ज्यांना असं त्यांना सर्व काही मिळालेलं आहे। त्याचबरोबर जुनी जोडपी अशा अनेक या ठिकाणी येतात आणि त्याच्यामुळे या सोमवती अमावस्येला हिंदू धर्मामध्ये खास करून महत्त्व आहे। जसं जेजुरीला सोमवती अमावस्येला लोक दर्शन घ्यायला जातात आणि तिथे स्नान करतात, त्याचप्रमाणे हे आमचं कुणकेश्वर देवस्थान आहे आणि आज या कुणकेश्वर देवस्थानाचं जगामध्ये प्रसिद्धी झालेली आहे। नाही म्हटलं तरी या यात्रेमध्ये आपल्या महाराष्ट्रामधून येतातच, पण गोवा, कर्नाटक,
आणि महाराष्ट्रामधले सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, जालना संपूर्ण लोक या ठिकाणी यात्रेला येतात आणि दर्शन घेतात. आणि आज म्हणजे आज 19 तारीख रात्री 12 वाजता आज लोक बरेचसे यात्रेमध्ये आलेले आहेत. आणि आता 4च्या नंतर खरं म्हणजे देव आंघोळ केल्यानंतर आंघोळ करायची असते, परंतु लोक बाहेरगावी जातात. पहिल्यासारखे लोक इथे राहत होते. एक मिनिट जवळ डिस्टर्ब करतो साहेब. देवाच्या आंघोळीनंतर आंघोळ करणं योग्य की देव आंघोळीचे बाकीचे असताना? आता तुम्ही म्हणतायत काहींना घाई असते, ट्रेन असते, प्लेन असते, नेपाळपासून लोक येतात, म्हणजे जिथे जिथे हिंदू धर्म आहे तिथून लोक या ठिकाणी येतात. त्यांचं म्हणणं असं आहे की देव आंघोळ केल्यानंतर जी आंघोळ असते भाविकांची ती लागू पडते. प्रत्यक्ष त्यांचं याच्याबद्दल काय विचारधारा आहे आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया. खरं म्हणजे देव आंघोळ केल्यानंतर बाकीच्या भाविकांनी आंघोळ करायची असे आता पूर्वभार चाललेलं आहे. पण हे आधुनिक युग आहे. या आधुनिक युगामध्ये लोकांना थांबायला वेळ नाही आहे. कारण बाहेरून लोक येतात, रात्री वस्ती करतात, परत सकाळी त्यांना बाहेरगावी आपल्या गावी जायचं असतं. त्याच्यामुळे ते तीर्थस्थान असल्यामुळे लोक त्या ठिकाणी आंघोळ करतात आणि जातात. पण खरं त्याचं पवित्र आहे ते देवाने आंघोळ केल्यानंतर आहे. नक्कीच ज्येष्ठ अभ्यासक इथे ज्येष्ठ मंडळी पण आहेत, आपण त्यांनाही विचारूया की त्यांची याबद्दल काय भावना आहे. नेमकी कुणकेश्वरची महती तर वर्षानुवर्ष आहे, परंतु येथे काही ज्येष्ठ अभ्यासक आहेत. मगाशी आपण बोलत असताना ते स्वतः कॅलेंडर बघत होते, अनेक गोष्टी ते स्वतः ते अप्लाय करतात. आपण त्यांना विचारूया. काका तुमचं नाव सांगा. माझं नाव सत्यवान तेली. तेली साहेब मला सांगा, सकाळचं जे स्नान आहे, सोमवती अमावस्या, पुन्हा कुणकेश्वरचा हा सगळा पवित्र परिसर, हा सुंदर असा समुद्र किनारा, आणि या समुद्रात सकाळी भाविक आता आंघोळ करतील देवाच्या नंतर, काय म्हणतात? देवाने आंघोळ केल्याच्या नंतरच भाविकांनी आंघोळ करायची आहे. समुद्रामध्ये आमच्या शिवलिंग पण आहेत. ती मी लहानपणापासून माझ्या बघतोय. ती त्यात तशी जशी मी लहानपणी बघितली तशी ती त्याच अवस्थेत आजही आहेत. आणि त्या ठिकाणी भाविकांनी आंघोळ करणं अधिक उचित आहे. त्या ठिकाणी आंघोळ देवाने आंघोळ केल्याच्या नंतर भाविकांनी आंघोळ करायची असते. ह्या पवित्र स्थानावर जशी तुम्ही काशी विश्वेश्वरला गेल्यावर गंगेमध्ये जे स्नान करता त्या स्नानाचंच पावित्र्य इथे आहे. तसंच हरिद्वाराला जे स्नान करतात त्याही स्नानाचं इथे पावित्र्य आहे. ही एक प्रकारची गंगाच आहे. गंगा जेवून समुद्राला मिळाली आहे आणि ते गंगेचं पावित्र्य आहे ते इथे या समुद्रामध्ये मिळते. अनेक समाजकारणी, राजकारणी आणि वेगवेगळे सेलिब्रिटी सुद्धा कुणकेश्वरच्या या चरणी माथा टेकवतात. हास्य जत्रा फेम अनेक कलावंत संध्याकाळी येऊन गेले. काही कालावधीपूर्वी मराठी वाहिनीच्या, सोनी मराठी वाहिनीच्या अनेक दिग्गज कलावंतांनी या ठिकाणी हजेरी लावली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत आपल्यासोबत आहेत. अशोक सावंत साहेब, आपण आता 12 वाजायला आलेले आहेत. 12 वाजता कुणकेश्वर चरणी आपण लीन होत आहेत. आपल्या एकंदर राजकीय असेल, सामाजिक जीवनामध्ये असेल, कुणकेश्वरचं काय महत्व आहे? कुणकेश्वरचं हे तीर्थक्षेत्र मी गेले 40 वर्ष या ठिकाणी येतो आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे. माझी फॅमिली माझ्याबरोबर आहे. माझी मुलं या ठिकाणी आहेत. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर तीर्थक्षेत्राला आंघोळ करून नंतर देवाचं दर्शन घेतल्यानंतर ज्या माणसांच्या मनात मनोकामना असतात, जे नवस असतात किंवा एखादं काम अडकलेलं असतं, ते तीर्थक्षेत्रामुळे इथून गारणं घातल्यानंतर ते परिपूर्ण होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि या ठिकाणी 40 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट आणि आता लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत आणि दर्शन घेत आहेत. जसं आता इथले गावकऱ्यांनी सांगितलं, मानकरी आहेत, अध्यक्ष आहेत, यांनी सांगितलं की काशी क्षेत्र आहे तसं पुण्य या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी तीर्थक्षेत्र घेतल्यानंतर मी तर स्वतःहून सांगतोय की सगळ्यांच्या भावना आहेत, ज्यांच्या मागणी आहेत, ज्यांच्या नवस आहेत, ते सर्व मागण्या पूर्ण या ठिकाणी कुणकेश्वर देव करतो. ही माझी स्वतःची भावना आहे.
म्हणजे उद्या सकाळी तुम्ही ही अभ्यंग स्नान करूनच बालवण जाणार का? हो हो हो, या ठिकाणी दरवर्षी मी ह्याच वेळेला येतो. गेली 40 वर्ष येतोय आणि हे गावकरी आहेत यांच्या सानिध्यात सगळं आम्हाला असं आनंदी वातावरण निर्माण होतं आणि इथे आंघोळ करून देवाचं दर्शन घेतलं, एक प्रसन्न वाटते. आणि या ठिकाणी जी आता गर्दी होते आहे, ही नवसाला पावणारा कुणकेश्वर आहे, ही आख्यायिका महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि महाराष्ट्रातले लोक या ठिकाणी येत आहेत आणि ते देवाचं दर्शन घेत आहेत. आपल्या मनातून जे काही भावना प्रकट करतायत त्या सर्व पूर्ण या ठिकाणी होत आहेत, अशी माझी स्वतःची भावना आहे. नक्कीच तुमच्या ही वाटचालीला कोकण साद लाईव्हच्या शुभेच्छा. नेहमीच कोकण साद आपल्या पाठीशी यापुढेही राहील. पुन्हा एकदा आपण देवस्थानला आलात, आपल्याला भरभरून शुभेच्छा. अच्छा, या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतोय, कोकण साधलाही शुभेच्छा देतोय. हा लाखो भाविक किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर पण तुमचं चॅनल या ठिकाणी लोक बघतायत. लाईव्ह असते, अंगणेवाडीला लाईव्ह होतं आणि या ठिकाणी पण तुमचं लाईव्हच आहे. म्हणून या ठिकाणी भारताच्या बाहेर पण कुणकेश्वरची महती या ठिकाणी लोकांना कळू दे, म्हणून तुम्हाला या कोकण साधला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद साहेब. जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष अशोक सावंत साहेब असतील किंवा वाडके साहेब असतील, अनेकांनी या ठिकाणी आपल्या मनोभावे जे उद्याचं स्नान आहे ते स्नान करावं, पण ते स्नान करत असताना अगोदर मान देवाचा असतो, म्हणून देवांच्या स्नानानंतर स्नान करावं की ते देवाला पावेल. आणि नक्कीच अगोदर मान त्यांचाच असतो, कारण ते आहेत म्हणून आपण आहोत. निश्चितच हा दुग्ध शर्करा योग आता काही क्षणातच येणार आहे. आपण कुठेही कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्ह. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansadlive.com वर.